कसली घटना का? ही घटना झाली आज तारीख 19ला दुपारी 11 वाजता 11:30च्या दरम्यान झाली. ऑटोमॅटिक चौकामध्ये एक एस बॉडी शॉप नावाचं गॅरेज आहे. ते सुखपाल सिंग या चहल यांच्या मालकीचं आहे. त्या ठिकाणी सुखपाल सिंग आणि त्यांचा जो एम्प्लॉई आहे तकदीर राज कांबळे हे दोघं काम करतात. आज ते काम करत होते आणि त्यांना एक ट्रक मालक आहे त्यांची ट्रकची जी डिझेल टंकी तिचं काम करायचं होतं. साफसफाई करून आणि त्यांना वेल्डिंग करायचं काम त्यांनी दिलं होतं. ते दोघं गॅरेज मालक सुखपाल सिंग आणि त्यांचा एम्प्लॉई तकदीर राज असे दोघं ते कट्टरने ते डिझेल टंकी जी ट्रकची तिचं कापून ते साफसफाई करण्याचं काम करत होतं. तर अचानक त्या ठिकाणी विस्फोट झाला आणि त्यामध्ये ते चौघजण जखमी झाले. त्यात गॅरेज मालक सुखपाल सिंग हा 75% भाजला गेला आणि तो जो त्याचा एम्प्लॉई आहे तकदीर राज हा सुद्धा 80% जवळजवळ भाजला गेला आणि दोघं गंभीर जखमी दुखापत झाले. त्यासोबतच तो ट्रकचा जो टँकवाला होता तो सुद्धा त्या ठिकाणी हजर होता. तो सुद्धा त्या ठिकाणी जखमी झाला. तो 35% भाजला गेला आणि यांच्यासोबत एक काम बघण्यासाठी आलेला एक दुसरा इसम तो पण त्यात 15% भाजलेला आहे. आम्ही जशी घटना मिळेल त्यावेळेस घटनेची माहिती मला मी स्पॉटला पोहोचलो. तिघं जखमींना आम्ही ताबडतोब हलवलं आहे आणि होप हॉस्पिटलमध्ये त्या तिघांना ॲडमिट केलं आहे. पैकी जो होता तकदीर राज होता ॲम्ब्युलन्स त्याला आम्ही गंभीर जखमी असल्यामुळे त्याला मेडिकल हॉस्पिटलला हलवलं तर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. दोघांची परिस्थिती आता तब्येत अतिशय गंभीर आहे. आयुष्यामध्ये उपचार चालू आहे. सध्याची घटना डिझेल टंकी साफ करताना कटरची काटा असताना आणि त्यामुळे हात पकडून डिझेल टंकी आणि त्या खाली होती परंतु डिझेल टंकीचा जो नाव बसतो ते बंद त्याने जे उघडलं नाही आणि नंतर त्याला कटाची कामं सुरू झाली त्यामुळे घेऊन आतमध्ये गॅस होता त्यामुळे त्याला सापडला.